आखाती देशांमधील युद्ध परिस्थितीमुळे गॅस टंचाई निर्माण झाली असून थेट फटका आता सांगलीमधल्या हॉटेल व्यवसायाला देखील बसलाय। व्यावसायिक एलपीजी गॅसचा मोठा तुटवडा निर्माण झाल्यामुळे हॉटेल व्यावसायिकांनी चुलीवर जेवण बनवायला सुरुवात केली आहे। व्यावसायिक सिलेंडरच्या दरातही 115 रुपयांची मोठी वाढ झाली आहे। गॅस सिलेंडरच्या अभावी व्यवसाय बंद पडण्याची वेळ येऊ नये म्हणून अनेक हॉटेल्स खानावळी चालकांनी नाईलाजानं चुली आणि कोळशाच्या शेगड्यांचा आधार ते घेत आहेत। सांगली कोल्हापूर रोडवर आमचं हॉटेल आहे, पण एक युद्धामुळे आम्हाला गॅस मिळत आहे। गॅसमुळे आम्हाला आता गॅसमधला धंदा बंद ठेवण्याची वेळ आली आहे। पण न बंद करता आम्ही हे आमच्याकडे 35-30 कामदार आहेत, त्यांचं पोट भरायचं म्हणलं आणि आम्हाला व्यवसाय चालवायचं म्हणलं तर आम्ही चूल पेटवायचा निर्णय घेतला आणि चुलीवर जेवण काय जे गिरायकाला ज्या अपेक्षा पाहिजे त्या डिश काय देता येणार नाही, पण ठराविक 4 डिश ठेवून आम्ही गिरायकांना जेवण पोर्टल सप्लाय करण्याचा आम्ही प्रयत्न करू, असं आमच्या आजच चूल पेटवून आम्ही सुरुवात करण्याचा प्रयत्न केला।